द ट्रॅव्हल अँड टुरिझम कॉम्पिटिटिव्हनेस रिपोर्ट 2019वर आधारित अयोग्य विधान निवडा. आजच्या लेक्चरची सुरुवात ही आपण एका क्वेश्चनपासून करूयात. क्वेश्चन आपल्याला एक्झाममध्ये कशा प्रकारचे विचारले जातात, इवन UPSCमध्ये सुद्धा कसे क्वेश्चन येतात, तर हे पटवून देण्यासाठीच हा क्वेश्चन तुम्हाला इथं दाखवला आहे. जर तुम्हाला या क्वेश्चनचा आन्सर येत असेल तर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे अभ्यासाच्या ट्रॅकवरती आहात हे लक्षात ठेवा. जर या क्वेश्चनचा आन्सर येत नाही आहे तर थोडासा विचार करण्याची गोष्ट आहे आणि म्हणून हे लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत बघा. ठीक आहे. तुम्हा सगळ्यांचं विजन गव्हर्नमेंट जॉब हे आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. हा जो क्वेश्चन आहे हा थोडासा डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन आहे. अ ब क अशी 3 विधानं दिलीत. अ आहे की प्रथम क्रमांक फ्रान्स या देशाचा आहे. ब विधान चीनचा क्रमांक 13वा असून स्वीडनचा 22वा आहे. थोडंसं ब विधान विचार करण्यासारखं आहे. चीनचा या ट्रॅव्हल अँड टुरिझम कॉम्पिटिटिव्हनेस रिपोर्टमध्ये 13वा क्रमांक सांगितला आणि स्वीडनचा 22वा, तर असं होऊ शकतं का? आणि क विधान आहे 4 निर्देशांकांचा विचार केला जातो. म्हणजे हा रिपोर्ट बनवण्यासाठी 4 वेगवेगळे पॅरामीटर्स यूज केले जातात. तर यापैकी आपल्याला अयोग्य विधान कोणतं आहे ते ओळखायचं आहे. या क्वेश्चनचा आन्सर मी तुम्हाला सांगणार नाही आहे. लेक्चरच्या शेवटी तुम्ही स्वतः ह्या क्वेश्चनचा आन्सर अटेम्प्ट कराल. ठीक आहे. तर आता आपण आपल्या या लेक्चरकडे वळू, ज्यामध्ये आपण ऑब्व्हियसली एक रिपोर्ट बघतोय ज्याचं नाव आहे द ट्रॅव्हल अँड टुरिझम कॉम्पिटिटिव्हनेस रिपोर्ट 2019. हा रिपोर्ट वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून प्रकाशित केला जातो, म्हणून याचं महत्त्व आणखीन जास्त आहे. ही अशी काही छोटी मोठी ऑर्गनायझेशन नाही आहे. अतिशय महत्त्वाची असलेली ऑर्गनायझेशन वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, ज्याचं हेड ऑफिस स्वित्झर्लंड या देशामध्ये आहे. स्वित्झर्लंडमधल्या एका शहरामध्ये याचं हेड ऑफिस आहे. तर जर तुम्हाला माहिती असेल की हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं हेड ऑफिस कोणत्या शहरात आहे तर नक्की तुम्ही कमेंट करून कळवा. आपण या रिपोर्टमध्ये जर स्पेसिफिक बघितलं तर हा रिपोर्ट 2018च्या आकडेवारीनुसार प्रकाशित केला आहे. 2018च्या वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनकडून जी आकडेवारी प्रकाशित करण्यात आली तर त्यानुसार संपूर्ण 2018 या वर्षामध्ये 1.4 बिलियन लोकांनी आंतरराष्ट्रीय टुरिझम केलेलं आहे. म्हणजे इंटरनॅशनल ट्रॅव्हल त्यांनी केलं. असे 1.4 बिलियन इतकी पॉप्युलेशन होती ज्यांनी 2018 या एका वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय पर्यटन केलं. पर्यटन म्हणजे तुम्ही असं कन्सिडर करू नका की फॅमिली घेऊन निघालेत, डोंगरदऱ्या बघतायत किंवा जे काही मूर्त्या बघतायत किंवा असे म्युझियम बघतायत, तर असं फक्त कन्सिडर नका करू. एक नवीन कल्चरसुद्धा डेव्हलप झालेलं आहे टुरिझमच्या बाबतीत, ते म्हणजे बिझनेस टुरिझम, ज्यामध्ये मग वेगवेगळ्या बिझनेस मीटिंगसाठी इतर देशांमध्ये प्रवास केला जातो. त्यानंतर मेडिकल टुरिझमसुद्धा आहे की ज्यामध्ये वेगवेगळे असे पर्यटनसुद्धा होतं आणि सोबत वेगवेगळी कामंसुद्धा होतात. तर अशांचा आपण टोटल जर नंबर बघितला तर 2018 या एका वर्षामध्ये 1.4 बिलियन लोकांनी आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला आहे. हे आपल्याला वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनकडून सांगण्यात आलं. वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशन ही सुद्धा एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय संघटना आहे, ज्याचं हेड ऑफिस मॅड्रिड या ठिकाणी आहे, जे की स्पेनमध्ये येईल. ठीक आहे. तर या रिपोर्टनुसार आपण सगळ्यात पहिल्यांदा काही महत्त्वाचे रँक्स बघूयात. जसं की आपल्याला पहिले 5 रँक कोणत्या कोणत्या देशाचे आहेत हे लक्षातच ठेवायचं आहे. पहिला रँक आहे तो म्हणजे स्पेन या देशाचा. दुसरा क्रमांक लागतो फ्रान्सचा. तिसरा क्रमांक लागतोय जर्मनीचा. चौथा क्रमांक लागतोय तो म्हणजे जपानचा. आणि 5वा क्रमांक आहे USचा म्हणजे अमेरिकेचा. यामध्ये टॉप 10 जर आपण कंट्रीज बघितल्या तर त्यामध्ये फक्त आशियातला एकमात्र देश आहे आणि तो म्हणजे जपान. जपान हा 4थ्या क्रमांकावरचा असलेला देश आणि जो या टॉप 10 देशांमध्ये एकच आशियाई देश ठरला आहे. ठीक आहे. आपण जर 6वा क्रमांक बघितला तर तो आहे UKचा. 7वा आहे ऑस्ट्रेलिया. 8वा आहे इटली. 9वा कॅनडा आणि 10वा स्वित्झर्लंड या देशाचा क्रमांक लागतो. ठीक आहे. तर इथं पहिले 3 पोझिशन तरी तुमच्या सिक्वेन्समध्येच पाठ असल्या पाहिजेत. पहिला रँक लागतो तो म्हणजे स्पेन, दुसरा आहे फ्रान्स आणि तिसरा आहे जर्मनी. आपला जो सुरुवातीचा क्वेश्चन होता त्यामध्ये अविधान तुम्ही नीट वाचा. त्यामध्ये प्रथम क्रमांक फ्रान्स या देशाचा लागतो असं सांगितलं होतं, तर ते विधान आपलं अयोग्य असेल. ठीक आहे. आपण जर या रिपोर्टमध्ये ना भारताची पोझिशन बघितली तर भारताचा रँक हा 2018च्या आकडेवारीनुसार हा 34वा लागतोय. 2019मधला हा जो रिपोर्ट आहे तर यामध्ये भारताची पोझिशन ही 34वी आहे. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आपली पोझिशन नेमकी घसरली आहे की आपण सुधारलो आहे. तर आपली पोझिशनमध्ये खूप छान सुधारणा झाली आहे. 2018च्या रिपोर्टनुसार आपली पोझिशन ही 40वी होती, ज्यामध्ये आता आपण 6 अंकांनी प्रगती करत 34व्या स्थानावरती पोहोचलो आहे. ठीक आहे. पण या रिपोर्टमध्ये ना भारताबद्दल किंवा इतर जो आपल्याला डेटा कलेक्ट करून दिला आहे तर यानुसार
आपल्या भारतामध्ये जेवढं पोटेन्शियल आहे तर त्याच्या तुलनेमध्ये आपला रँक खूप कमी आहे. भारतामध्ये टुरिझम हे आणखीन मोठ्या प्रमाणावरती वाढू शकतं. जसं की भारतामध्ये जर आपण टुरिझम फॅसिलिटीज जर वाढवल्या, त्यानंतर आपल्या ज्या काही कल्चरल साईट्स आहेत, नॅचरल साईट्स आहेत, तर त्यांचा मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने केला, सोबत जर आपल्या इथं पर्यटकांसाठी म्हणून योग्य मार्गदर्शन केलं, तर नक्कीच आपल्या देशामध्ये पर्यटन वाढेल. सोयीसुविधा वाढवल्यानंतर आणखीनच पर्यटनाला स्कोप वाढतो. तर म्हणून भारताचा सध्याचा रँक हा त्याच्या पोटेन्शियल इतका नाही आहे. सध्या आपली पोझिशन चांगली आहे, 34वी पोझिशन आहे आपली, आणि नक्की भविष्यामध्ये आपण टॉप 10मध्ये सुद्धा येऊ. ठीक आहे. आपण जर भारताचा स्पेसिफिक विचार केला तर या वर्ल्ड ट्रॅव्हल अँड टुरिझम काउन्सिलनुसार भारतामध्ये एकूण 16.91 लाख करोड इतका टर्नओव्हर हा टुरिझमच्या माध्यमातून झालेला आहे, जो आपल्या GDPच्या 9.2% इतका आहे. म्हणजे आपल्या 2018च्या GDPचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे तर त्यामध्ये टुरिझम म्हणजे पर्यटनाचं कॉन्ट्रीब्युशन हे 9.2% इतकं आहे. म्हणजे हा आपल्या GDPमधला एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे पर्यटनाला आपण जर चालना दिली तर नक्कीच आपल्या देशाचा GDP आणखीन सुधारेल. इव्हन तुम्हाला माहिती असेल की युरोपियन काही देश, साऊथ आफ्रिकन काही देश, त्यानंतर आपल्या साऊथ एशिया पॅसिफिकमधले काही देश हे फक्त आणि फक्त टुरिझमवरती त्यांचा पूर्ण GDP हँडल करतात. पूर्ण त्यांच्या देशाची अर्थव्यवस्था ही पर्यटनावरती चालते. तर म्हणून आपल्या देशामध्ये सुद्धा अजून भरपूर स्कोप आहे. आपण पर्यटनाला खूप चालना देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलासुद्धा इथं भरपूर फायदा होईल. ठीक आहे. आपण वर्ल्ड ट्रॅव्हल अँड टुरिझम काउन्सिलच्या या रिपोर्टमध्ये जर बघितलं तर भारतामध्ये टुरिझमनुसार जॉब जनरेशनसुद्धा झालेलं आहे. जवळपास 42.673 मिलियन नोकऱ्या ह्या आपल्याला पर्यटनामुळं मिळाल्यात. ठीक आहे. तर हा आकडासुद्धा अतिशय मोठा आहे. 42.673 मिलियन म्हणजे काय, 4.26 कोटी नोकऱ्या हे आपल्याला पर्यटनातून मिळाल्यात. ठीक आहे. आता नोकऱ्या इन द सेन्स तुम्ही म्हणाल की असं कुठं आपण अप्लाय केलं होतं की आपल्याला जॉब मिळाले, तर तसं नाही आहे. जे काही हॉटेल्समध्ये टुरिस्ट जातात, त्यानंतर तिथं जेवण करत असतील किंवा असे जे काही वेगवेगळ्या ठिकाणाहून ते ट्रॅव्हल करतात, तर या सगळ्या गोष्टींमध्ये ते जे त्यांचा पैसा इन्व्हेस्ट करतात तर त्यातूनच इकॉनॉमीला एक चालना मिळते, त्यातूनच रोजगार निर्मितीसुद्धा ॲटोमॅटिक होत राहते. तर अशा पद्धतीने 42.673 मिलियन जॉब जनरेशन हे आपल्याला टुरिझममुळं झालेलं दिसतं. ठीक आहे. आता या रिपोर्ट बनवण्यासाठी ना एकूण 4 वेगवेगळ्या पॅरामीटर्सचा वापर करण्यात आला. 4 ते पॅरामीटर्स कोणते असं सुद्धा क्वेश्चन आपल्याला येऊ शकतो. पहिलं आहे एनेबलिंग एन्व्हायरमेंट, म्हणजे तिथलचं पर्यावरण कशा पद्धतीने आपण मेंटेन ठेवलं आहे. दुसरं आहे त्या देशामध्ये टुरिझम पॉलिसीज कशा पद्धतीने राबवल्या गेल्यात. तिसरं आहे त्या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची लेवल कशी आहे. आणि चौथं म्हणजे त्या देशामध्ये नॅचरल अँड कल्चरल रिसोर्सेस कशा पद्धतीचे आहेत. तर या 4 पॅरामीटर्सचा विचार करून रँकिंग ठरवण्यात आले. हे रँकिंग फक्त टुरिझमच्या नंबरवरती आधारित बिलकुल नव्हते. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर स्पेनचा प्रथम क्रमांक लागतो, याचा अर्थ असा नाही की स्पेनमध्ये सगळ्यात जास्त पर्यटन होतं, तर असं नाही आहे. पर्यटनाची क्वालिटी कशा पद्धतीची आहे, हे 4 पॅरामीटर्स कसे मॅच होतात, तर यावरती आधारित हे रँकिंग देण्यात आले. ठीक आहे. आपण जर आपल्या आजूबाजूचे शेजारचे देश जर बघितले तर या रिपोर्टमध्ये नेपाळचा 102वा क्रमांक लागतो, त्यानंतर बांगलादेशचा 120वा क्रमांक लागतो, आणि आपला जो शेजारी पाकिस्तानचा 121वा क्रमांक लागतो. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की आपण क्वेश्चनमध्ये विधान एक बघितलं होतं, ज्यामध्ये चीनचा 13वा क्रमांक असून स्वीडनचा 22वा क्रमांक लागतो असं सांगितलं होतं. तर यस, हे विधान योग्य आहे. आपल्याला अयोग्य विधान निवडायचे होते. चीनचा या रिपोर्टमध्ये 13वा क्रमांक लागतो आहे आणि त्यांनी स्वीडन, डेन्मार्क, सिंगापोर, न्यूझीलंड अशा अतिशय निसर्गरम्य ठिकाणांना पाठीमागं सोडत चीननी 13वा क्रमांक मिळवला आहे. न्यूझीलंडचा या लिस्टमध्ये 18वा क्रमांक आहे. डेन्मार्क 21व्या स्थानावरती, स्वीडनचा 22वा क्रमांक लागतो आणि सिंगापोरचा 17वा क्रमांक लागतो. ठीक आहे. तर हे रँकसुद्धा व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. चायनाचा 13वा क्रमांक लागतो आणि इतर अशा अतिशय प्रसिद्ध देशांना पाठीमागं सोडत चीननी 13वा क्रमांक मिळवला आहे. चीनच्या या रँकिंगसाठी चीनमधल्या टुरिझम पॉलिसीज खूप मॅटर करतात. तिथं पर्यटकांसाठी अतिशय मोठ्या प्रमाणावरती पैसे खर्च केले जातात, चालना दिली जाते. त्यानंतर तिथलचे नॅचरल रिसोर्सेससुद्धा खूप छान आहेत. कल्चरल रिसोर्ससुद्धा चायनामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती आपल्याला बघायला मिळतील. तिथलचं जे टुरिझमसाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे तर ते सुद्धा अतिशय वेगवान पद्धतीमध्ये झालं आहे. तुम्ही जर थोडासा विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की आपण पाठीमागं लेक्चरमध्ये बघितलं होतं
की चीनमध्ये काचेचा सगळ्यात उंच ब्रिज बांधण्यात आला किंवा त्यांचे जे काही असे जे त्यांनी स्वतः कन्स्ट्रक्ट करून ज्या डेव्हलप केलेल्या गोष्टी आहेत तर त्या अतिशय प्रसिद्ध आहेत आणि त्याला बघण्यासाठी टुरिझमचं अट्रॅक्शन खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. तर म्हणून चीनचा या लिस्टमध्ये 13वा क्रमांक लागतो. ठीक आहे. तर आय होप की तुम्हाला पहिल्या क्वेश्चनचं आन्सर मिळालं असणार आहे. हे लेक्चर महत्त्वाचं होतंच कारण UPSCमध्ये सुद्धा या रँकवरती ऑलरेडी याआधी क्वेश्चन विचारले होते. तर म्हणून अशा प्रकारचे क्वेश्चन आपल्याला MPSCमध्ये सुद्धा विचारले जातील. तर त्यासाठी अगदी व्यवस्थित तयारी करा. तुम्हाला मी असेच इम्पॉर्टंट रँक्स, इम्पॉर्टंट रिपोर्ट्स किंवा जे काही अशा महत्त्वाच्या घटना घडतील तर अशा छोट्या छोट्या लेक्चरच्या फॉर्ममध्ये घेऊन येईल जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी सुद्धा सोयीस्कर बनेल आणि अगदी शॉर्टमध्ये तुमचा पूर्ण अभ्याससुद्धा होईल. ठीक आहे. पुढचं जे आपलं असंच लेक्चर येईल ते आपण कलम 371A ते कलम 371H पर्यंत काय काय आहे ते बघणार आहोत. कारण हा विषयसुद्धा चर्चेमध्ये आहे. कलम 370 हटवल्यापासून हा विषय चर्चेमध्ये असल्यामुळं पॉलिटीमध्ये आपल्याला त्यावरती आधारित क्वेश्चन बनेल. ठीक आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, ज्याचा आता मी तुम्हाला आठवण करून देतो. विजन स्टडीवरती राज्यसेवा 2020च्या सेकंड बॅचचे ॲडमिशन्स ओपन आहेत. जर तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असाल, त्याचबरोबर भरपूर अभ्यास करायला तयार असाल तर नक्कीच विजन स्टडीवरती जाऊन राज्यसेवा 2020च्या सेकंड बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. ॲडमिशन घेण्याची लास्ट डेट ही 12 सप्टेंबर रात्री 11 वाजेपर्यंत असेल. ठीक आहे. आपल्या आजच्या लेक्चरची PDF ना हे तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवरतून घेऊ शकता. विजन गव्हर्नमेंट जॉब ऑफिशियल हे आमच्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. टेलिग्रामवरती जर तुम्ही विजन GOV जॉब सर्च केलं तर तुम्हाला हे टेलिग्राम चॅनल मिळेल, ज्यावरती तुम्हाला बरेचसे करंट अफेअर, बऱ्याचशा सब्जेक्ट ओरिएंटेड नोट्स, त्यानंतर आम्ही प्रत्येक संडेला ऑडिओ लेक्चर्ससुद्धा घेतो आहे. तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथून मिळेल. ठीक आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबू. लेक्चर कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून कळवा. तुमच्या कमेंटची खूप आतुरतेने आम्ही वाट बघतो आणि त्यावरतूनच आधारित आम्हाला एक मोटिवेशनसुद्धा मिळतं. तर भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करा, आईवडिलांची काळजी घ्या आणि हेल्दीच फूड खा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.